हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण उडदाच्या पापडाची चटणी बनवणार आहोत. तर मी इथे उडदाचे पापड घेतलेला आहे. उडदाचा पापड आपण गॅसवर भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता आपण गॅस पेटवून आणि त्याच्यावर हे भाजून घ्यायचं आहे उडदाचा पापड हे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण उडदाचे 2-3 पापड, इथे 3 पापड मी असे भाजून घेतलेले आहे. तर आता याला आपण चुरा असा कुचकरून घ्यायचं आहे. याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. हे पटकन असे दाबले की लगेच होतात एखादी वाटीमध्ये किंवा एखाद्या ताटलीमध्ये. हे बघू शकता ह्या अशा पद्धतीने असे बारीक कुचकरा करून घ्यायचा आहे पापडांचा. इथे बघू शकता आपण हा पापड घ्यायचा आहे. त्याचे 2-4 तुकडे करायचे आणि हातानेच याला असं बारीक करून घ्यायचे. तर ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि आपल्याला भाजीला काही नसलं तर आपण हे पटकन झटपट करून असं खाऊ शकतो. तर याच्यामध्ये आपण आता हे सगळे असे बारीक करून घ्यायचे आहे. कुचकरा करून घ्यायचा आहे याचा असा चुरा करून घ्यायचा आहे पापडांचा. इथे बघू शकता अशा पद्धतीने.